नमस्कार, सोनाली जोशीच्या ॲस्ट्रो ज्योती हिलिंग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुरु या ग्रहाविषयी माहिती करून घेणार आहोत. तुम्ही जर तुमची पत्रिका बघितली असेल किंवा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ज्योतिषशास्त्रात तुम्हाला विशेष रस असेल, त्याचा तुम्ही अभ्यास केला असेल, तर गुरुचं महत्त्व तुम्हाला माहिती आहेच. मुलाचा किंवा प्रत्येक लहान बाळाचा पहिला गुरु असतो त्याची आई किंवा घरातले केअरटेकर्स. आईकडनं, वडिलांकडनं म्हणजे मातापित्यांकडनं तो लहानपणी शिकायला सुरुवात करतो. शाळेत गेल्यानंतर शाळेतले शिक्षक असतात, कॉलेजमध्ये उत्तम प्रोफेसर मिळतात आणि नोकरीला लागल्यानंतर जॉबवर. नमस्कार, सोनाली जोशीच्या ॲस्ट्रो ज्योती हिलिंग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुरु या ग्रहाविषयी माहिती करून घेणार आहोत. तुम्ही जर तुमची पत्रिका बघितली असेल किंवा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ज्योतिषशास्त्रात तुम्हाला विशेष रस असेल, त्याचा तुम्ही अभ्यास केला असेल, तर गुरुचं महत्त्व तुम्हाला माहिती आहेच. मुलाचा किंवा प्रत्येक लहान बाळाचा पहिला गुरु असतो त्याची आई किंवा घरातले केअरटेकर्स. आईकडनं, वडिलांकडनं म्हणजे मातापित्यांकडनं तो लहानपणी शिकायला सुरुवात करतो. शाळेत गेल्यानंतर शाळेतले शिक्षक असतात, कॉलेजमध्ये उत्तम प्रोफेसर मिळतात आणि नोकरीला लागल्यानंतर जॉबवर उत्तम मॅनेजर मिळतो. तो उत्तम गाईड असतो, चांगला मेंटॉर असतो. अशा पद्धतीने गुरूंचं मार्गदर्शन ज्या व्यक्तींना आयुष्यात सतत मिळतं, त्यामुळे त्यांचा चांगला उत्कर्ष होतो, अशा मंडळींच्या पत्रिकेमध्ये गुरुचं स्थान बळकट असतं. आता या गुरुविषयी आपण माहिती करून घेऊ. गुरु म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? गुरु हा खूप मोठा ग्रह आहे. गुरुचा जिथे स्पर्श होईल, ज्या ॲस्ट्रॉलॉजीमधल्या पत्रिकेतल्या ज्या घराला गुरुचा स्पर्श होतो, तिथल्या गोष्टी वाढत जातात, तो वृद्धी करतो. गुरु जर पहिल्या घरामध्ये असेल तर त्याची पाचवी दृष्टी आहे, त्यातून तो पाचव्या घरावर बघतो. सातव्या दृष्टीने तो सातव्या घरावर बघतो आणि तसंच तो नवव्या घरावर बघतो. नवव्या दृष्टीने जिथे जिथे गुरुची दृष्टी जाते तिथल्या गोष्टी वाढतात. ज्या लोकांच्या पत्रिकेत पहिल्या घरात गुरु असेल ती मंडळी थोडीफार स्थूल असतात. किंवा तिसऱ्या घरात जर असेल तर तो नवव्या घराकडे त्याची दृष्टी टाकतो. त्यामुळे तुम्हाला असं जाणवेल की त्यांच्या जे रिलिजियस व्ह्यूज आहेत, धार्मिक व्ह्यूज आहेत, किंवा आपलं कर्तव्य काय असावं, ड्युटी काय असावी, याच्याविषयीच्या त्यांच्या ज्या संकल्पना आहेत त्या बऱ्याच असतात, खूप मोठ्या असतात. या गुरुची जी मूल त्रिकोण राशी आहे ती आहे धनु. धनु आणि मीन या राशींचा स्वामी आहे गुरु. त्यातल्या धनुमध्ये जर तुमच्या पत्रिकेत गुरु असेल तर विशेषतः पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणायचं आहे की धार्मिक आणि रिलिजियस ज्या गोष्टी असतात त्याच्याकडे या लोकांचा कल असतो. देवळातले पुजारी, धर्मगुरू किंवा धार्मिक विधी सांगायला येणारे पंडित, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सॅजिटेरियस धनुराशीतला गुरु म्हणून बघितलं जातं. आजच्या काळामध्ये तुमचे जे मॅनेजर्स आहेत किंवा स्पोर्ट्समधले जे कोचेस आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपण या सॅजिटेरियसच्या धनुराशीतल्या गुरुनी बघू शकतो. कारण ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तिथल्या लोकांना मार्गदर्शन करणं हा त्या गुरुचा धर्म होतो. धर्म या शब्दाचा अर्थ केवळ रिलिजन धर्म याने घेऊ नका, तर धर्म याचा अर्थ तुमची ड्युटी, तुमचं कर्तव्य म्हणून सुद्धा बघता येतं. किंबहुना गुरु हा एक्सपान्सिव्ह असतो, त्याला अशा पद्धतीने खूप संकुचित अर्थ अपेक्षितच नाहीये. गुरु जर मीन राशीचा असेल तर या मंडळींना झोप घ्यायला आवडतं बरेचदा. त्याच्यानंतर गुरु
मीन राशीचं असणाऱ्या व्यक्तींना काहीतरी स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नातनं त्यांना मार्गदर्शन होतं असं जाणवतं. ही मंडळी विशेषतः धार्मिक ठिकाणांना, वेगवेगळ्या ठिकाणी जिथे मठ असतात किंवा धर्मगुरूंच्या भेटीगाठी होतात अशा ठिकाणी यांना जायला आवडतं. त्यांची जी बेडरूम असते तिथे शांतपणे बसणं त्यांना आवडतं, कारण 12वं घर असतं हे मेडिटेशनचं घर आहे. त्या दृष्टीने गुरु त्यांचा तिथे एक्सप्रेस होतो. आता या मीन आणि सॅजिटेरियस किंवा धनु या दोन राशींच्या व्यतिरिक्त तुमच्या पत्रिकेत गुरु इतर राशीत सुद्धा असू शकतो, कारण दरवर्षी गुरु आपली रास बदलतो आणि दर 12 वर्षांनी तो पुन्हा एक नवीन गुरुची राशीचं जे चक्र असतं ते सुरू करतो. आता असं म्हणतात की पत्रिकेतला गुरु जो आहे तुमच्या चंद्रापासून गुरु जर का विषम संख्येत असेल, म्हणजे 1, 3, 5, 7, 9 आणि त्याच्यानंतर 11, तर तुम्हाला त्यावर्षी अधिक चांगलं गुरुचं फळ मिळतं, गुरुचा पाठिंबा अधिक असतो. त्याच्याऐवजी जर गुरु तुमच्या चंद्रापासून सम घरामध्ये असेल तर ती वर्ष तुम्हाला थोडी जास्त मेहनतीची जातात, पण त्याची फळं तेवढी काही लगेच मिळत नाही. आणि जेव्हा गुरु तुमच्या चंद्रापासून 11वा असतो तेव्हा गेली 11 वर्ष तुम्ही जे काय मेहनत करता त्या सगळ्याचं फळ तो तुम्हाला देतो. 12व्या गुरुमध्ये तो तुम्हाला पुन्हा विचार करायला लावतो, सगळ्या प्रसिद्धीपासनं किंवा याच्यापासून दूर जाऊन शांतपणे प्लॅनिंग करायला सांगतो पुढच्या एका नव्या गुरुच्या चक्रासाठी. गुरु अगदी नीचीचा जरी असला, तुमच्या पत्रिकेत तो मॅलेफिक जरी असला तरी सुद्धा त्याच्याकडनं होणारे तोटे खूप कमी असतात. उलट नीतीचा गुरु जेव्हा होतो तेव्हा लोक जास्त कमर्शियल पद्धतीने वागतात, पैशाला किंवा मटेरियलिस्टिक गेन्सना ते जास्त महत्त्व देतात, एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि आजच्या काळात जिथे पैशाला सर्वस्व समजलं जातं तिथे असा गुरु असतानाही म्हणूनच लोक उत्तम आर्थिक संपत्ती गोळा करतात असं दिसतं. गुरुला पहिल्या घरामध्ये विशेष बळ मिळतं. गुरु एखाद्या पत्रिकेमध्ये कुठल्या घरात आहे त्याच्यावरनं काही उत्तम योग ज्योतिषशास्त्रात तयार होतात. आणि पहिल्या घरातला गुरु असेल तर त्यापैकीच तो एक अतिशय महत्त्वाचा योग आहे. उच्चीच्या गुरुबरोबरच पहिल्या घरातला गुरु किंवा केंद्रातला गुरु विशेष बळ देतो. आता गुरु एखाद्या राशीमध्ये किती चांगला एक्सप्रेस होऊ शकतो किंवा त्याचं तुम्हाला किती चांगलं फळ मिळू शकतं हे कसं ठरवायचं, तर त्या राशीचा जो कोणी स्वामी आहे राशीस्वामी, तो राशीस्वामी आणि गुरु याचे संबंध तसंच त्या पत्रिकेतलं स्थान जर योग्य असेल तर त्या राशीतनं तुम्हाला उत्तम फळं मिळतात. उदाहरण जर का द्यायचं झालं तर सूर्य, मंगळ आणि इवन केतू सुद्धा या तिन्हीच्या राशीमध्ये जर गुरु असेल तर या गुरुचं तुम्हाला उत्तम फळं मिळतात. अगदी 3र्या, 6व्या आणि 11व्या घरात जरी गुरु असेल तरी कालांतराने तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळतेच. गुरु 8व्या घरात असेल तर काय मिळेल, 8वं घर म्हटल्यानंतर अरे बापरे की आता इथे सगळा अंधार आहे का काय, ह्याच्यामधनं आता कसा मार्ग काढायचा. गुरु 8व्या घरात गेला म्हणजे सगळं संपणार का असं अनेकदा मनात येतं, परंतु 8व्या घरातला गुरु संशोधनाकरता अतिशय उत्तम आहे. 8व्या घरातला गुरु तुम्हाला कुठल्याही पद्धतीने सिक्रेट राहून गुप्तपणे कार्य करून उत्तम अर्थार्जन करून देतो. बरेचदा जे कन्सल्टंट्स असतात त्यांच्या पत्रिकेमध्ये आताशा 7व्या किंवा 8व्या घरातला गुरु किंवा 8व्या आणि 7व्या घरातलं गोचर असेल गुरुचं तर त्यांना त्यावर्षी चांगला बोनस मिळतो किंवा पगार वाढ होते असं मी बघते. कारण या ज्या घरामध्ये गुरु असतो तिथल्या काही गोष्टी जरी कमी झाल्या तरी त्याची दृष्टी ज्याच्याकडे जाते तिथली तो फळं उत्तम मिळवून देतो. आता गुरु जर का मंगळाच्या राशीत असेल तर मंगळाचा स्वभाव आणि ज्या घरात गुरु आहे ते आणि गुरु जो काही सिग्निफिकन्स आहे, जे काही गुणधर्म आहेत, या तिघांचं मिश्रण होऊन तुम्हाला त्याचे पत्रिकेमध्ये रिझल्ट दिसतात. आता आपण हा नुसताच गुरु बघतोय, पण गुरु कुठल्या ग्रहाशी त्याने युती केली आहे, त्याचं
त्याच्याकडे कुठल्या ग्रहाची दृष्टी आहे, तुम्हाला कशाची महादशा सुरू आहे, या सगळ्या बाबी एकंदरीतपणे विचारात घेऊन आणि बाकीची पत्रिका कशी आहे यातून या पत्रिकेचं टोटल फळ कळणार आहे. परंतु एकटा गुरु कसा एक्सप्रेस होईल याची उदाहरणं आपण बघितली, आणि हा गुरु स्वतः कधी मॅलेफिक नसून त्याच्या पण कडे पडणारी दृष्टी यामुळे कमी अधिक प्रकारचा बदल आपल्याला दिसतो. ज्यांच्या पत्रिकेमध्ये उच्चीचा गुरु आहेत अशी कोणकोणती लोकं तुम्हाला माहिती आहेत? अनेक प्रसिद्ध व्यक्ती, कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवलेल्या व्यक्ती जर बदल बघितल्या तर तुम्हाला असं दिसेल की त्यांच्या पत्रिकेतला गुरु उत्तम पद्धतीने असतो. रवींद्रनाथ टागोर, अमिताभ बच्चन, रविशंकर, ओशो, रजनीश ही काही उच्चीचा गुरु असणाऱ्यांची उदाहरणं आहेत. आता नीचीचा गुरु असला म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये अंधार होतो का? बिलकुलच नाही. अशा ज्या व्यक्ती असतात त्यांचा गुरु वेगळ्या पद्धतीने एक्सप्रेस होत असतो. नीचीच्या गुरुची जर उदाहरणं बघायला गेली तर आपल्याला लक्षात येतं सत्यसाई बाबा, जेन फोंडा, बराक ओबामा आणि स्वामी सच्चिदानंद. त्यामुळे धार्मिक गोष्टी असो, फिलॉसॉफिकल गोष्टी असो किंवा राजनीती असो, गुरु ज्या राशीमध्ये, ज्या घरामध्ये असेल, ज्या नक्षत्रात असेल, त्याचं चांगलं फळ तो देणारच.